एकदा एक गाव होतं जिथे कोरडा वारा व्हायचा आणि आजूबाजूला कुठेही हिरवळ नव्हती. त्याच गावात आरव नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. एक दिवस त्यानं पाहिलं की त्याचे आजोबा एक छोटं रोप जपून सांभाळून लावत होते. त्यांच्या हातात माती होती आणि डोळ्यात प्रेम. आजोबांनी आरवला सांगितलं की झाड लावलं की फक्त झाडच वाढत नाही, तर त्यातून प्रेम वाढतं, सावली वाढते आणि भविष्यात उजेड पसरतो. दोघांनी मिळून एका मोकळ्या जागेत पहिलं रोप लावलं. छोटा खड्डा, माती, पाणी आणि रोपावर प्रेम. नंतर आरवनं गावातील मुलांना म्हटलं, चला आपण सगळे मिळून झाडं लावूया. त्यांच्या छोट्याशा प्रयत्नानं अनेकांच्या मनात हिरवाईचं स्वप्न पेटलं. लहान लहान रोपं जमिनीत उगवू लागली. कुणी पाणी घालत होतं, कुणी माती भरत होतं, तर कुणी कोवळ्या पानांना हळूच हात लावून हसत होतं. आरव आणि आजोबा रोज सकाळी त्या रोपांकडे जायचे. काही मोठी झाली होती, काही अजून छोटी होती, पण दोघांच्या चेहऱ्यावर आशेचं हसू नेहमी असायचं. महिने गेले आणि ते छोटं रोप एक दाट सुंदर झाड बनलं. सावली देणारं, फळं देणारं, पक्ष्यांना घर देणारं. जिथे कधी काळी धूळ उडायची, तिथे आता हिरवं जीवन डुलू लागलं. त्या छोट्या रोपांनी आरवला शिकवलं की झाड लावणं म्हणजे फक्त आजचं काम नाही, तर पुढच्या पिढीसाठी दिलेली एक सुंदर भेट आहे. आज ते गाव हिरवं, सुंदर आणि जिवंत झालं, फक्त कारण एका छोट्या मुलानं आणि त्याच्या आजोबांनी एक छोटं रोप लावलं आणि त्यावर मनापासून प्रेम केलं. झाड लावा, झाड जगवा, कारण झाड जगलं तर आपणही जगतो. कथेची शिकवण. एक छोटंसं रोपही मोठा बदल घडवू शकतं. निसर्गाची काळजी घेणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. झाड लावणं म्हणजे पुढच्या पिढीसाठी दिलेली सुंदर भेट. झाडं प्रेम, काळजी आणि नियमित प्रयत्नांनीच वाढतात. लहान मुलंही मोठा बदल घडवू शकतात.